हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन ब्रेड रोल. त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट आपण इथे बघून घेऊया. इथे मी अर्धा किलो चिकनचा खिमा घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चॉप करून घेतला आहे, कांदा बारीक चॉप करून घेतला आहे, गरम मसाला, कोथिंबीर, मालवणी मसाला, मिरची, आलं लसूण क्रश, तेल थोडंसं घेतलं आहे, मिरची पावडर घेतले, हळद घेतली, मीठ आणि ब्रेड स्लायसेस. चला तर मग आता आपण ब्रेड रोलचं स्टफिंग तयार करून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला चिकन खिमा रेडी करून घ्यावं लागेल. एका कढईमध्ये तेल घालून घेऊया. तेल मस्त गरम व्हायला पाहिजे. गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डिरेक्टली चॉप केलेला कांदा घालायचा आहे. इथे तमालपत्र वगैरे मी ॲड करत नाही आहे, कारण हे आपण स्टफिंग तयार करतो आहे. त्याच्यामुळे जेव्हा आपण हे चिकन रोलमध्ये जेव्हा भरू, ब्रेड रोलमध्ये, तेव्हा हे सगळे तमालपत्र जर चुकून राहिलं आतमध्ये तर मग ते खाताना एकदम वाईट लागतं. आणि जर तुम्ही तमालपत्र ॲड केलं तर तुम्ही मग ते काढून टाकायचं आहे बाजूला. आता इथे चॉप केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. सगळे इन्ग्रेडियंट इथे आपण चॉप केलेले घ्यायचे आहेत. तिथे कोणत्याही स्वरूपाची पेस्ट आपण घ्यायची नाही आहे, कारण आपल्याला हा चिकन खिमा जो स्टफिंग म्हणून करायचा आहे तो एकदम ड्राय लागणार आहे. जसं आपण चिकन सँडविचला पण मी तुम्हाला म्हटलं होतं तसं कांदा आणि टोमॅटो चॉप केलेला हा मी घालून मस्त आता परतून घेते. 7 ते 8 मिनटं आपल्याला ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत छान परतायचं आहे. आणि चांगलं परतून झाल्यानंतर आपल्याला पुढे जे आपण आलं लसूण आणि हिरवी मिरची याचा क्रश तयार करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. इथे पण मी पेस्ट घेतलेली नाही आहे. चॉपर मिळतात बारीक, ते चॉपरमध्ये हे चॉपिंग करून घेतलं आहे. आणि हे खातानासुद्धा दाताखाली आल्यानंतर टेस्टला खूप छान लागतं. मस्त आता हे आपण परत ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत आलं लसणीचं छान परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो बरोबरच सगळे मटेरियल आपल्याला फक्त मस्त ब्राऊन कलर जे होईपर्यंत आता परतायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनटं हे छान परतले आहेत मी. आता आपण याच्यामध्ये ड्राय मसाले जे घेतलेत ते घालूया. हळद पावडर घालूया, मिरची पावडर घालूया. हे तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला तिखट कसं आवडतं त्या प्रमाणात. मालवणी मसाला 1 चमचा मी घालून घेते. तुमच्याकडे नसेल तर कोणताही साठवणुकीतला मसाला तुम्ही घाला. आणि गरम मसाला पावडर सगळं ॲट अ टाईमच घालून घेतलं आहे. आणि थोडंसं मीठ, हे पण मग चव बघून आपल्याला ॲड करता येईल. आता हे छान परत परतून घेऊया. आणि मसाले छान या कांद्यामध्ये एकदम मिक्स झाले की आपल्याला मग चिकनचा खिमा ॲड करायचा आहे. चिकन खिमा मी इथे घरीच रेडी करून घेतला आहे. चिकन स्वच्छ साफ करून धुवून घेतलं आहे आणि मिक्सरमध्ये थोडा वेळ फिरवून घेतला आहे. जर तुमच्याकडे रेडी मिळत असेल चिकन खिमा तर तुम्ही तोही वापरू शकता. आता हे छान सगळं परतून मिक्स झालं आहे. आता मी चिकन खिमा ह्याच्यामध्ये ॲड करते. आणि आता आपल्याला झाकण न ठेवता हे शिजवून घ्यायचं आहे. चिकन खिमा शिजायला जास्त वेळ लागणार नाही, आपल्या पटकन शिजेल. थोडासा कलर त्याचा चेंज येतो, मग आपल्या लक्षात येईल. नाही तर तुम्ही टेस्ट करूनही चेक करू शकता. छान फक्त हे परतून घेऊया. आणि झाकण ठेवल्यानंतर कधी कधी त्याला पाणी सुटणार. परत ते पाणी आपल्याला मग आटेपर्यंत खूप वेळ चिकन शिजवावं लागतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने झाकण न ठेवताच आपण हे मस्त शिजवून घेऊया. तर चेक करू शकतो आपण, बहुतेक हे चिकन खिमा शिजलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही टेस्ट करून चेक करा. आणि आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते, कारण आता आपला चिकन खिमा म्हणजे स्टफिंग मटेरियल रेडी झालं आहे. आता गॅस बंद करून हा चिकन खिमा आपल्याला थंड होईपर्यंत थोडी वाट बघावी लागेल. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. गॅस बंद करून थंड होऊ दे. 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये ब्रेड रोल रेडी करून घेऊया. त्याच्यासाठी मला इथे मीडियम आकाराचे स्लायसेस, ब्रेड स्लायसेस मिळालेत. तुमच्याकडे जर मोठे मिळत असेल तर तुम्ही एक मोठा ब्रेड स्लाइस पण वापरू शकता. आता हे आपल्याला थोडे मॉइस्ट करून घ्यावे लागतील ब्रेड रोलसाठी. त्याच्यासाठी हे मी एकावर एक 2 स्लाईस घेतले आहेत आणि थोडं थोडं त्याच्यावर पाणी घालून हे मॉइस्ट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला हे छान वळता येतील. सुरुवातीला थोडं पाणी घालून आता आपण त्याचं स्टफिंग भरून घेऊया. स्टफिंग आपल्याला व्यवस्थित 2 ते 3 चमचे ॲड करायचे आहे, नाहीतर मग खाताना ब्रेड रोल एकदम आपल्याला पोकळ वाटतात. त्यामुळे स्टफिंग व्यवस्थित भरायला पाहिजे आतमध्ये. हे जसं मावेल तसं तुम्ही बघून भरू शकता.
आता हे बाइंडिंगसाठी आपल्याला हातावर घ्यावं लागेल आणि अंदाजाने परत तुम्ही स्टफिंग ॲड करा. आता परत आपल्याला ब्रेड स्लाईस पाण्याचा हात थोडा थोडा लावून पाणी शिंपडून हे छान वळवून घ्यायचं आहे. बघू शकता तर मी परत थोडंसं पाणी इथे ॲड करते जेणेकरून आपल्याला हे छान वळता येतील. आणि दोन्ही हाताच्या सहाय्याने आपल्याला हे मस्त वळवून घ्यायचे. मी मुद्दामच याच्या ब्रेड स्लाईसच्या कडा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाही आहेत, त्या इथे कट करायची गरज नाही आहे कारण त्यासुद्धा छान मऊ होतात पाणी मारल्यानंतर आणि दिसायलाही छान दिसतं आणि लागतातही छान. तुम्ही असं हलक्या हाताने मधला स्टफिंग जास्ती जोर त्या स्टफिंगवर द्यायचं नाही, फक्त कवर आपल्याला जे आहे ते दोन्ही जॉईन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने स्टफिंग आपलं सेफ राहिलं पाहिजे आतमध्ये. अशा प्रकारे मी दुसरे पण ब्रेड रोल रेडी करून घेते. अशा पद्धतीने मी ब्रेड रोल रेडी करून घेते. तुम्ही बघू शकता छान ते मस्त बाइंड होतात जेणेकरून तेलात सोडल्यानंतर ते फुटू नयेत एवढं लक्ष ठेवायचं. एका बाजूला मी तेल गरम करत ठेवलं आहे कारण आपल्याला हे डीप फ्रायच करावे लागतील. शॅलो फ्राय होऊ शकत नाही ते, शॅलो फ्रायला ते चिकटू शकतात, त्याच्यामुळे डीप फ्रायच करावे लागतील. कधीतरी महिन्यातून एकदा असा एखादा आयटम ट्राय करायला काही हरकत नाही आहे. आणि खूप हेवी असतात ते, त्याच्यामुळे एखादा ब्रेड रोलसुद्धा पोटभरीचा होऊ शकतो. मुलांना खूप आवडतो, तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकतात, पिकनिकला गेल्यानंतर देऊ शकतात कारण थंड झाल्यानंतर पण हे ब्रेड रोल छान लागतात, त्याच्यामध्ये मोठासा फरक पडत नाही. आता हे आपल्याला आपलं स्टफिंग तर आपण शिजवून घेतलेलं आहेच, प्लस ब्रेडसुद्धा खूप जास्ती शिजावी लागत नाही. एकदम कडकडीत तेलामध्ये आपण हे तळायचे आहेत कारण नाहीतर जास्ती तेल सोक करून घेतात हे ब्रेड. त्यामुळे एकदाच आपल्याला हे गरम गरम तेलामध्ये परतून घेऊया जेणेकरून गोल्डन ब्राऊन कलर त्याला येईल. तर तुम्ही बघू शकता, वाव मस्त त्याला कलर आला आहे आणि छान क्रिस्पी होतात हे ब्रेड रोल. हे तुम्ही चटणीबरोबर सॉसबरोबर तुमच्या आवडीप्रमाणे सर्व करू शकता. तर मी दुसऱ्या बाजूने पण हे ब्रेड रोल छान ब्राऊन कलरचे होईपर्यंत 1-2 ते 3 मिनटासाठी मीडियम फ्लेमवर ठेवून घेते. आणि आता हे ब्रेड रोल चिकन ब्रेड रोल सर्विंगसाठी रेडी आहेत. तुम्ही पण अशा प्रकारचे ब्रेड रोल करून बघा, कसे लागले ते मला नक्की कळवा. ह्यामध्ये तुम्ही स्टफिंगमध्ये खूप वेगवेगळी व्हरायटी भरू शकता. तुम्हाला व्हेजमध्ये पनीर किमा पण तुम्ही ॲड करू शकता किंवा पोटॅटो पण ॲड करू शकता. अशा प्रकारे आपले चिकन ब्रेड रोल रेडी आहेत.